पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर। नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपले स्वागत। मी प्रीतम सुरेंशी घेऊन आले गेल्या 24 तासातील ताज्या घडामोडी। प्रथम एक नजर प्रमुख घडामोडींवर। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, नीतीराज इंजिनियर्स, इंडोवूड फर्निचर, MIDC अवधान धुळे, कल्याण इलेक्ट्रॉनिक्स 57 महापालिका कॉम्प्लेक्स झाशी राणी पुतळ्याजवळ धुळे। भाऊ ब्रँड हब, लेडीज चिल्ड्रन अँड जेंट्स गार्मेंट शिवकुटिया, सीमा हँडलूम हाऊस। सीमा हँडलूम म्हणजे घर आणि ऑफिस सजावटीचे सर्वोत्तम स्थान। सुमारे 1.5 वर्षानंतर 15 जुलै जिल्ह्यातील 292 शाळांमध्ये घंटानाद आणि मुलांचा किरविलाट, एकाकी असलेले मैदान आणि वर्गखोल्या फुलल्या। उत्पादन आणि वाहतूक खर्च इतकीही रक्कम काकडीला मिळेना, संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी काकडीचे वेल काढून बांधा बाहेर फेकले। केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांवर अन्याय, काळ्या फिती लावून कर्मचारी संघटनेतर्फे केंद्र सरकारचा निषेध, जिल्हा प्रशासनाकडे दिले निवेदन। विस्कळीत पाणी पुरवठा आणि सर्वत्र अस्वच्छता यामुळे नागरी वसाहतींचे आरोग्य धोक्यात, समाजवादी पक्षाने महापालिका आयुक्तांचे वेधले लक्ष। आणि वारकऱ्यांच्या दिंडीला प्रतिबंध घालून राज्यातील आघाडी सरकार इंग्रज आणि मोगलांना जमले नाही ते करत आहे, विश्व हिंदू परिषदेचा आरोप। आता बातम्या विस्ताराने। कोरोनाचा संसर्ग नियंत्रणात आल्यामुळे धुळे जिल्ह्यातील 519 पैकी 292 शाळांमध्ये 15 जुलै पासून 8वी ते 12वीचे वर्ग सुरू झाले। सुमारे 1.5 वर्षानंतर शाळेच्या आवारात घंटानाद झाला। विद्यार्थ्यांनी आनंदाने किलबिलाट केला, त्यामुळे 1.5 वर्षापासून एकाकी असलेल्या वर्गखोल्या आणि शाळेचे मैदान विद्यार्थ्यांच्या उपस्थितीने फुलले आणि आनंदी झाले। 1.5 वर्षापासून शाळा बंद होती, ऑनलाईन शिक्षणात अनेक अडसर होते, पण आता प्रत्यक्ष शाळेत आल्यामुळे चांगले शिक्षण होईल असा आशावाद विद्यार्थ्यांनी व्यक्त केला। कोरोनाचा संसर्ग नियंत्रणात आल्यास आणि गावाने ठराव केल्यास 8वी ते 12वीचे वर्ग सुरू करता येतील अशी भूमिका शासनाने घेतली। त्यानुसार धुळे जिल्ह्यातील 519 गावांपैकी 292 गावांनी परिस्थिती नियंत्रणात आहे, शाळा सुरू करण्यास हरकत नाही असे ठराव केले। शासनाच्या निर्देशांचे पालन करीत धुळे जिल्ह्यातील 292 शाळांमध्ये 15 जुलैला दुपारी घंटानाद झाला। तत्पूर्वी शाळेत विद्यार्थ्यांची हळूहळू उपस्थिती वाढली। दुपारी 12च्या काही मिनिटे अगोदर अनेक विद्यार्थ्यांनी मैदानावर किलबिलाट केला। सुमारे 1.5 वर्षापासून शाळेत घंटानाद नव्हता आणि मुलांचा किलबिलाटही नव्हता, त्यामुळे शाळेच्या वर्गखोल्या आणि मैदान एकाकी पडले होते। आता शाळा सुरू झाल्यामुळे घंटानाद होऊन मुलांचा किलबिलाट झाल्याने वर्गखोल्यांना देखील आनंद झाला असावा। मुलांच्या प्रत्यक्ष उपस्थितीमुळे शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आनंद झाला। 1.5 वर्षांपासून शाळा बंद होती, ऑनलाईन प्रणालीतून शिक्षण सुरू होते, परंतु त्यात अनेक अडचणी होत्या। अभ्यासक्रमातील संकल्पना नीट लक्षात येत नव्हती, पण आता प्रत्यक्ष शाळेत येऊन शिक्षकांकडून संकल्पना स्पष्ट करता येतील, यातून शिक्षण आनंददायी होईल अशी भावना अनेक शाळकरी मुलांनी व्यक्त केली। आज शाळेचा पहिला दिवस आहे, आज मनास खूप आनंद होतोय। कोविडच्या प्रादुर्भावामुळे जवळजवळ 18 महिन्यापासून शाळा बंद होत्या, ऑनलाईन शिक्षण होतं, पण ते काही समजत नव्हतं। आज प्रत्यक्ष शाळेत येऊन खूप आनंद होतोय, शिक्षकांशी संवाद साधता येतोय। ग्रामसभेचा ठराव घेऊन धाडरा धाडरी येथील शाळा सुरू झाली आहे। शाळेत सुमारे 150 विद्यार्थी उत्स्फूर्तपणे आले। शासनाच्या निर्देशांचे पालन केले जात आहे। विद्यार्थ्यांमध्ये योग्य ते अंतर ठेवून विद्यार्थ्यांना मास्कचा वापर करण्यास सांगण्यात आले आहे। शालेय अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना शिकविताना ज्यावेळी विद्यार्थ्यांना संकल्पना कळते तेव्हा ते अधिक चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात। विद्यार्थ्यांचा हा प्रतिसाद शिक्षकांना देखील प्रोत्साहन आणि आनंद देत असतो।
या परिस्थितीमुळे प्रत्यक्ष शाळा यातील अध्ययन याचे महत्त्व विद्यार्थी आणि पालकांना देखील समजले आहे असे मत मुख्याध्यापक सावंत यांनी व्यक्त केले. आता होतो जे शिक्षकांनाही होतोय, पण मला देखील मनसुख खूप आनंद होतोय की शाळा सुरू झाल्या, मुलांचं एक जी काही खरं अध्ययन अध्यापनाची जी काही त्यांना रुची असते, जे वर्ग अध्यापनामध्ये जे शिकवलं जातं ते खऱ्या अर्थाने आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि निश्चितच सगळं मागील जे काही त्यांचं झालेलं थोडंफार नुकसान असेल ते सगळं आता आमचे शिक्षक वर्ग निश्चितच भरून काढतील आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेपर्यंत नेईपर्यंत, क्षमता प्राप्त करेपर्यंत निश्चितच आमचे शिक्षक त्या पद्धतीने टीचिंग करतील. धुळे शहरातील गल्ली क्रमांक 5 जवळ असलेल्या द हेअर टाइम्स या केश कर्तनालयास अग्नि उपद्रव झाला. आगीत संपूर्ण दुकान जळून भस्मसात झाले. सुशिक्षित बेरोजगार असलेल्या किरण सोनवणे या तरुणाने कर्ज घेऊन केश कर्तनालय थाटले होते. अवघ्या 6 महिन्यात आगीने स्वप्न भंगविले आहे. शासनाने त्वरित आर्थिक मदत करावी जेणेकरून पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल अशी अपेक्षा किरण सोनवणे यांनी व्यक्त केली. कोरोना संसर्गामुळे अनेकांच्या व्यवसायाचे स्वरूप बदलले, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या. अशा परिस्थितीत नुकतेच शिक्षण पूर्ण केलेल्या सुशिक्षित तरुणांचे काय हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. हीच परिस्थिती अनुभवणाऱ्या धुळ्यातील किरण सोनवणे या तरुणाने 6 महिन्यांपूर्वी कर्ज काढून द हेअर टाइम्स नावाचे दुकान थाटले. केश कर्तनालयातील आधुनिक पद्धती अत्याधुनिक साहित्य या दुकानात होते. आगीत मात्र सर्व खाक झाले. घटना घडल्यानंतर पोलिसांनी वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत पंचनामा केला. कर्ज काढून कर्तनालय थाटले, व्यवसाय आता कुठे रुळावर येत होता, पण तो जागीने घात केला. सरस्वप्न घटनेने भंगविले. सरकारने शक्य तितक्या लवकर मदत करावी जेणेकरून व्यवसाय सुरू करता येईल असे सोनवणे यांनी सांगितले. मी सकाळी पहाटे या दुकानात जेव्हा उघडायला आलो, उघडलं मी जेव्हा दुकानावर आलो त्यावेळी मला काय आलं की आग लागलेली असतं, मग सगळं जळून खाक होतं, काहीच उरलेलं नव्हतं. तरी साधारण सकाळी 8:30 दरम्यान मी इथे आलो. आजोबाजूच्यांना विचारलं मी की कसं काय झालं, काय झालं. 2-3 म्हणजे जे वरती राहणारे आहेत त्यांनी सांगितलं की इथे एक धूर निघत होता, पण पावसामुळे त्यांना काही कळालं नाही की इथे कसा कशामुळे धूर निघत होता, कुठला धूर निघत होता. त्यांनी 2-3 दुकानांनाही विचारलं पण नाही झालं, तिथे आजूबाजूला काहीच कळालं नाही. मी सकाळी आल्यानंतर आजूबाजूच्यांना विचारलं, वरती विचारलं, ते म्हणे असं होतं बो असं. मी आता तरी दिवसभरापासून इकडे तिकडे फिरतो आहे पण मला काहीच तालतपत झालेलं नाही. आणि पोलीस स्टेशनला जाऊन पंचनामा वगैरे झाला, पोलीस लोक येऊन गेले, MECBवाले पण येऊन गेले. मी फक्त एकच हे विनंती माझीवाली की शासनाला पण आणि महावितरणला पण की थोडीफार काही आर्थिक मदत मिळाली, कारण की मी आता 6 महिने झाले मी हे दुकान उघडलं होतं आणि त्यातून मी असा विषय झाला शॉर्ट सर्किटचा. पण मलाही आता जाऊन परत कळालं नाही की नेमकं कशामुळे झालं, पण एवढे पण येऊन गेले पंचनामा करायला, पण ते म्हणतात की शॉर्ट सर्किटमुळे हा प्रॉब्लेम झालेला. प्रतिकूल परिस्थितीत शेती कसत असताना बाजार समितीत मात्र शेतीमालास योग्य दर मिळत नाही असा अनुभव अनेक शेतकरी घेतात. सध्या पपईच्या क्षेत्रात आंतरपीक म्हणून घेतलेल्या काकडीला कवडी मोल किंमत मिळत आहे, त्यामुळे संतप्त होत शेतकरी किशोर चव्हाण यांनी शेतातील काकडीचे वेल काढून बांधाबाहेर फेकून दिले. पपईला तरी योग्य दर मिळावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. धुळे तालुक्यातील निमगुळ येथील शेतकरी किशोर चव्हाण यांनी 2 एकर क्षेत्रात पपईची बाग उभारली. या बागेत आंतरपीक म्हणून त्यांनी काकडीची रोपे लावली. काकडीचा वेल चांगलाच फोफावला, काकडीची काढणी देखील सुरू झाली, परंतु बाजार समितीत काकडीला अतिशय कमी दर मिळत आहे. काकडी उत्पादनावर झालेला खर्च आणि बाजार समितीपर्यंत नेण्यासाठी झालेला वाहतूक खर्च यांची तोंड मिळवणी करता जी रक्कम येते तितकी रक्कम देखील बाजार समितीत काकडीला नाही, त्यामुळे शेतकरी किशोर चव्हाण यांनी आत्मक्लेश करीत काकडीचे वेल काढून भांडाबाहेर फेकले. पुढील काळात चव्हाण यांच्या क्षेत्रातून पपईची काढणी सुरू होईल. ज्यावेळी शेतकरी त्याच्याकडील शेतीमाल विक्रीसाठी नेतो त्यावेळी बाजारभाव पडतात, अनेकदा तर शेतकऱ्यांच्या श्रमाची चेष्टा होईल असा दर जाहीर होतो. शेतीमालास हमी भाव देऊ, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करू असे आश्वासन सरकार देते, पण प्रत्यक्षात वस्तुस्थिती वेगळीच आहे. उत्पादनावरील खर्च देखील कृषी मालास मिळणार नसेल तर शेतकऱ्यांनी शेती कसायची कशासाठी असा प्रश्नही किशोर चव्हाण यांनी उपस्थित केला. मी 2 एकर काकडी लावली, त्यानंतर भरपूर वेळा मी धुडण नाशिक वगैरे मालेगाव या मार्केटमध्ये गेल्यानंतर काकडीला अजिबात भाव मिळाला नाही. काकडीचं बियाणं काही खत फवारणी केली, त्यानंतर 1 रुपया पण मला राहिला नाही. आणि काकडी विकून
त्यासाठी काहीच भाव मिळाला नाही, तर त्यामुळे मी बांधावर काकडी उकळून फेकून दिली। शेतकरी असून मजुराचे भलं केले पण तरी काही रुपया राहिला नाही मला, म्हणून मी बांधावर टाकून दिले शेवट। अजून काही बातम्या पण अल्पशा विश्रांतीनंतर। धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्समध्ये। सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात। LED टीव्ही, LED 3D टीव्ही, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-डोअर फ्रीज, साईड बाय साईड फ्रीज, स्मार्ट LED टीव्ही, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज, स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रीजरला फ्रीज सेक्शनमध्ये कन्व्हर्ट करू शकतो। याशिवाय सॅमसुई, ओनिडा, LG, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याजदरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध। खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स, 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशी राणी पुतळ्या शेजारी, धुळे। दूरध्वनी 241-0011। मॅडम 1 मिनिट, फिनिक्स जिथे ॲक्युरसी तिथे फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन, बस यही है जो सही। हे किलो द्या। 1 kg। फिनिक्स जिथे शंकेला वाव नाही तिथे फिनिक्स वेइंग स्केल्स, बस यही है जो सही है। नीतिराज इंजिनियर्स लिमिटेड, 1406/2 परोळा रोड, बाफना बिल्डिंग शेजारी, धुळे। फोन क्रमांक 0252-62-240-623। नंदुरबार ऑफिस, मोबाईल क्रमांक 93255-74-741। दर्जेदार इलेक्ट्रॉनिक्स होम अप्लायन्सेससाठी धुळे शहरातील एकमात्र ढोबळे सरांचे कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स। ब्रँडेड कंपन्यांची बहुविध उत्पादने वाजवी किमतीत घ्या। कल्याणी इलेक्ट्रॉनिक्समध्ये जिल्ह्यातील गोदरेज कंपनीचे एक्सक्लुसिव्ह ब्रँड आउटलेट, ACचे समृद्ध दालन, ब्रँडेड कंपन्यांचे वॉशिंग मशीन्स, भांडी धुण्याचे मशीन, फुल्ली ऑटोमॅटिक घरगुती आटा चक्की, फूड प्रोसेसर, ज्युसर, ग्राइंडर, सीलिंग फॅन, टेबल फॅन, वॉल फॅन, स्टँड फॅन, ओव्हन, इस्त्री, इलेक्ट्रिक गीजरची खरेदी खात्रीने करा। नामांकित कंपन्यांच्या AC आणि फ्रीजचे तर स्वतंत्र दालन। हव्या त्या क्षमतेचा आणि रंगाचा फ्रीज खरेदी करा। जागतिक दर्जाच्या फेबर कंपनीची स्वयंपाकघरातील चिमणीस, कुकटॉप गॅस शेगडीसह खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळेल। 0% व्याजदराचे 4 हप्ते ॲडव्हान्स भरून उर्वरित रक्कम 8 हप्त्यात भरा। व्याजदर 0%, प्रोसेस फी 0% आणि डाऊन पेमेंटही 0%। बजाज फायनान्स, HDFC बँक, HDB बँक, TVS कन्झ्युमर लोन या कंपन्यांचे अर्थसहाय्य घ्या। इन्व्हर्टर, बॅटरी विश्वासाने खरेदी करा। आकर्षक एक्सचेंज ऑफर, 1 वर्षाची विस्तारित वॉरंटी, 1 वर्षाचा उत्पादन विमा मोफत। मनपसंत ब्रँडेड वस्तूंची आजच खरेदी करा। कल्याण इलेक्ट्रॉनिक्स, 57 महापालिका कॉम्प्लेक्स, झाशी राणी पुतळ्याजवळ, धुळे। दूरध्वनी 0252-62-282-111, 295-311, मोबाईल 94-294-39-111। अल्पशा विश्रांतीनंतर धुळे TVच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपले स्वागत। पत्नीचा दुसऱ्याशी विवाह लावून देत असल्याचा संशय घेऊन काशीराम पावरा याने पत्नीचा मावसभाऊ राजू रामसिंग बारेला याचा खून केला। काशीरामने राजूच्या मानेवर आणि पोटावर विळ्याने वार केले। मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने राजूचा मृत्यू झाला। हल्ला केल्यानंतर काशीराम पळून गेला, परंतु पोलिसांनी त्याला शोधून गजाआड केले। धुळे तालुक्यातील वणी येथे एका विवाह समारंभासाठी काशीराम पावरा आला होता। वणी येथून जापीकडे जाण्यासाठी काशीराम पावरासोबत त्याच्या पत्नीचा भाऊ भुऱ्या पावरा आणि त्याचा मावसभाऊ राजू बारेला होते। रस्त्याने जात असताना काशीरामने त्यांच्याजवळ असलेल्या विळ्याच्या मदतीने दोघांवर हल्ला केला। यात राजू बारेलाच्या छाती आणि पोटावर जास्त वार झाले। रक्तस्राव झाल्याने राजू बारेला मरण पावला। याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली। पोलीस पोहोचण्यापूर्वी काशीराम पावरा पळून गेला, परंतु तालुका पोलिसांनी खून करणाऱ्या काशीराम पावरा यास ताब्यात घेतले।
राजू बारेला हा आपल्या पत्नीचा दुसऱ्याशी विवाह लावून देणार होता, त्याचा मला राग आला, यातून मी हे कृत्य केले अशी कबुली काशीराम पावराने पोलिसांना दिली आहे. तालुका पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने तपास करीत काशीरामला गजाआड केले. कारवाई करणाऱ्या पथकात स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे प्रभाकर बैसाणे, श्रीकांत पाटील, मनोज गुजर यांचा समावेश होता. सरकारी क्षेत्रातील आस्थापनांचे अविवेकीपणाने खासगीकरण केले जात आहे. कोरोनाच्या संकटातून देश सावरण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण त्याचवेळी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कांवर गदा आणली जात आहे. सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे महत्वाचे आहे. GST संकलनात महाराष्ट्राचा वाटा 40,000 कोटी रुपये आहे. ही रक्कम तातडीने राज्याकडे दिली जावी अशा मागण्या घेऊन सरकारी कर्मचारी संघटनेतर्फे धुळ्यात निदर्शने करण्यात आली. जेल रोडवर निदर्शने केल्यानंतर प्रशासनाला निवेदन देण्यात आले. केंद्र सरकार दिवसेंदिवस अविवेकीपणाने खासगीकरण करत आहे. कुठलाही विचार न करता सरकारी कार्यालयांमधील मनुष्यबळाचे खच्चीकरण केले जात आहे. अनेक पदे रिक्त ठेवून आस्थापनास खासगीकरणाकडे वळविण्यात येत आहेत. कोरोना संसर्गाच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांनी मोठ्या हिमतीने काम केले, परंतु केंद्र सरकार याच कर्मचाऱ्यांवर अन्याय करता येईल असे धोरण अवलंबत आहे. कर्मचारी संघटनेच्या मागण्यांचा सरकारने सकारात्मक विचार करावा. कोरोना संसर्गामुळे ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला त्यांच्या वारसांना तातडीने अनुकंप तत्वावर शासकीय सेवेत घ्यावे. सर्व कर्मचाऱ्यांचे लवकरात लवकर आणि मोफत लसीकरण केले जावे अशा मागण्या आमच्या आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या केंद्राच्या लक्षात याव्यात म्हणून गुरुवारी देशव्यापी विरोधी दिवस पाळला जात आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी विरोधी धोरणाचा आम्ही निषेध करतो असे म्हणत कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली. यावेळी उपस्थित कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावल्या होत्या. केंद्र सरकारसाठी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून निवेदन देत आहोत. मागण्या मान्य मंजूर झाल्या नाही तर भविष्यात आंदोलन वाढेल अशी प्रतिक्रिया कर्मचारी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष संजय पाटील यांनी दिली. शिष्टमंडळात अशोक चौधरी, दीपक पाटील, उज्ज्वल भामरे, कल्पेश माळी, संजय कोकणी, SU तायडे, वाल्मिक चव्हाण यांच्यासह अनेकांचा समावेश होता. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कोरोना पार्श्वभूमीवर राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत डबघाईला आहे. 40,000 कोटी रुपये GST केंद्र सरकारकडे येणे बाकी आहे. राज्य सरकारने आमचा महागाई भत्ता थांबवलेला आहे. 7व्या वेतन आयोगाचा 3रा हप्ता आम्हाला अद्याप मिळालेला नाही आणि राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती पाहता केंद्र सरकारकडे जे 40,000 कोटी रुपये येणे आहेत ते केंद्राने तात्काळ राज्य सरकारला द्यावेत अशी याद्वारे आम्ही विनंती करतो. आणि शेतमजूर, शेतकरी आणि कष्टकरी श्रमिकांच्या विरोधात जे कायदे तयार केले जात आहेत त्या कायद्याच्या निषेधार्थ आज आम्ही रस्त्यात इथून उतरलेलो आहोत. सरकारने श्रमिकांच्या विरोधात कायदे करणं थांबवावं आणि कामगारांना पोषक असं कायदे तयार करावेत. प्रत्येक बेरोजगाराला काम मिळावं अशा पद्धतीचा धोरणच केंद्र सरकारने राबवावी. अजून काही बातम्या पण अल्पशा विश्रांतीनंतर. मेक इन इंडियाचं स्वप्न आम्ही साकारलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मॉड्युलर फर्निचरची निर्मिती आपल्या धुळे शहरात. धुळे शहराच्या औद्योगिक वसाहतीत इंडवूड फर्निचर या कंपनीत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फर्निचरची निर्मिती. 8x4 फुटाच्या 900 प्लायचं उत्पादन 24 तासात करण्याची क्षमता असणाऱ्या CNC मशीन्स आता आपल्या धुळे शहरात. सर्व मशिनरी, रॉ मटेरियल आंतरराष्ट्रीय दर्जाचे. मॉड्युलर किचन, होम फर्निचर, ऑफिस फर्निचर, अगदी तुम्हाला हवं तसं. कंपनीचा 2,000 चौरस फुटांचा उत्कृष्ट डिझायनिंग स्टुडिओ, सुमारे 20,000 चौरस फुटाचे शॉप फ्लोअर, सुमारे 8,000 चौरस फुटाचे अद्ययावत शोरूम, 3D व्ह्यूसह कस्टमाइज कामे केली जातात. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या CNC टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तुमच्या फर्निचरची निर्मिती. मॉड्युलर किचन, डायनिंग टेबल, सोफा सेट, TV युनिट, ऑफिस फर्निचर, ऑफिस चेअर्स, सर्व काही एकाच ठिकाणी. वाजवी किमतीत उच्च प्रतीचं फर्निचर घ्या. संपर्क इंडोवूड फर्निचर, प्लॉट नंबर D77-78, MIDC अवधान धुळे. मोबाईल 94230-84148, 77-670-021-48. घर आणि कार्यालयाच्या सजावटीसाठी धुळे शहरातील भव्य दालन म्हणजे सीमा हँडलूम. सप्तरंगी दर्जेदार आकर्षक पडदे, पडद्यांसाठी लागणारे मजबूत रॉड, रुवाबदार सोफ्यासाठी सर्वोत्कृष्ट मटेरियल आणि मनपसंद कापड, सोफ्यासाठी शनील प्लेन लेदर क्लॉथ,
उत्कृष्ट रंगसंगती असलेले बेडशीट्स, साखर झोपेची अनुभूती देणाऱ्या गाद्या, सोलापुरी चादरींपासून इतर आकर्षक चादरींची भरपूर व्हरायटी, मुलायम कापसाच्या पिलो, पिलो कव्हर, एअर पिलो उपलब्ध, बेबी पिलो, बेबी टॉवेल्स, बेबी ब्लँकेट्स, हॉपीस, घर प्रशस्त करणारे कार्पेट, मजबूत आणि टिकाऊ डोअर मॅट। चला गुणवत्तापूर्ण खरेदीसाठी सीमा हँडलूम हाऊस, पारा रोड, धुळे। दूरध्वनी 0252-62-237-87। ब्रँडेड कपडे तेही मोठी सूट मिळवीत धुळे शहरात खरेदी करण्याची संधी उपलब्ध। तरुणांनी तरुणांसाठी धुळ्यात सुरू केलंय भाऊ ब्रँड हब, जेंट्स कपड्यांचं भव्य दालन। नामांकित कंपन्यांनी निर्माण केलेल्या कपड्यांच्या खरेदीसाठी आता मुंबई, पुणे, इंदोर अशा शहरांची गरज नाही। सर्वोत्तम दर्जा, उत्कृष्ट रंगसंगतीच्या कपड्यांनी तुमच्या व्यक्तिमत्वाची ओळख निर्माण करा। महागडे ब्रँडेड कपडे 50-70% सूट घेत मनमुराद खरेदी करा। उत्कृष्ट देखणे शर्ट्स, टी शर्ट्स, फॉर्मल पॅन्ट, कॉटन जीन्स पॅन्ट, स्ट्रेचेबल जीन्स पॅन्ट, शॉर्ट पॅन्ट, 3/4 पॅन्ट, ट्रॅक पॅन्ट खरेदी करा अगदी तुम्हाला हवी तशी। भाऊ ब्रँड हब मध्ये आता महिलांसाठी ब्रँडेड कपड्यांची खरेदी, सौंदर्य खुलविणारे ड्रेस तेही 50-70% सूट मिळवीत खरेदी करा। जयपुरी कुर्ती केवळ 349 रुपयात, सियाराम ड्रेस फक्त 1125 रुपयात। त्वरित भेट द्या भाऊ ब्रँड हब, शिवकुटिया, 80 फुटी रोड, आझाद नगर, धुळे। संपर्क राज थोरात 83-291-96-686, पंकज धात्रक 94-03-85-488। अल्पशा विश्रांतीनंतर धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपले स्वागत। धुळे शहरातील सर्वच भागात पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे, तर कचरा संकलन करणाऱ्या ठेकेदाराच्या मनमानीमुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे। अनेक भागात साचलेला कचरा पावसामुळे कुजू लागला, दुर्गंधी आणि डासांच्या उत्पत्तीमुळे अनेक वसाहतींमध्ये डास होत आहेत। बहुसंख्य वसाहतींमध्ये मलेरिया आणि डेंग्यूचे रुग्ण वाढले आहेत। प्रशासन प्रमुख म्हणून आयुक्तांनी सक्त कारवाई करावी आणि धुळेकरांना दिलासा द्यावा अशी मागणी समाजवादी पक्षातर्फे करण्यात आली आहे। समाजवादी पक्षाचे नगरसेवक अमीन पटेल यांनी इतरांना सोबत घेऊन महापालिका आयुक्त अजित शेख यांना निवेदन दिले। या निवेदनात शहरातील विस्कळीत पाणीपुरवठा आणि कचऱ्याचे संकलन हा विषय हाताळण्यात आला आहे। अनेक तक्रारी करूनही पाणीपुरवठा सुरळीत होऊ शकलेला नाही। भर पावसाळ्यात आठवड्यातून केवळ 2 वेळा धुळेकरांना पाणीपुरवठा होतो। खरे तर महापालिकेने दररोज पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करायला हवा, पण तसे होत नाही। पिण्याच्या पाण्यासाठी सर्वसामान्यांची धडपड सुरूच असते। अशा परिस्थितीत आता घाणीने त्रस्त केले आहे। घंटागाड्या येत नसल्यामुळे नागरिक 3-4 दिवस संकलित केलेला कचरा तसाच ठेवतात। ठेकेदारांचे घंटागाडी चालक नागरी वसाहतीत पोहोचतच नाहीत, त्यामुळे नागरिकांना कचरा एका ठिकाणी साठवावा लागतो। गेल्या 2 दिवसांपासून रिमझिम पाऊस झाला आहे, त्यामुळे कचरा कुजला आहे। अनेक भागात दुर्गंधी पसरली आहे। यातून त्या वसाहतीच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे। अनेक वसाहतीत डेंग्यू, मलेरिया आणि फ्ल्यू या आजारांचे रुग्ण वाढीस लागले आहेत। निर्माण झालेली परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी प्रशासन प्रमुख म्हणून आयुक्त शेख यांनी सक्त निर्देश द्यावेत। नियमित पाणी पुरवठा करावा आणि दररोज कचऱ्याचे संकलन करून तो विघटन केंद्रावर पोहोचावा, असा आदेश महापालिका आयुक्तांनी द्यावेत, असे या निवेदनात म्हटले आहे। निवेदन देताना अमीन पटेल यांच्यासोबत काँग्रेसचे नगरसेवक साबिर शेख, आतिप अहमद, वसीम बारी, उमेर अन्सारी, मुख्तार मंसुरी, सरफराज अन्सारी, वसीम मंत्री, मुख्तार अहमद, शब्बीर मंसुरी यांच्यासह अनेक जण उपस्थित होते। जो प्रभाग में 4 ट्रैक्टर अच्छी, वो प्रभाग में 2 ट्रैक्टर है और कचरा 5-7 दिन तक के पड़ रहे थे। अगर गटर निकालते 4-5 दिन के अंदर गटर का कचरा उठता है। और सबसे ज़्यादा बड़ी समस्या अल्पसंख्यक एरिया में हो चुकी है, सलम एरिया ज़्यादा है और अल्पसंख्यक एरिया के हालात बहुत ख़राब है। आज आयुक्त साहब के पास में बैठ कर मीटिंग हुई, आयुक्त साहब ने बोला कि जल्द से जल्द कचरे की समस्या हम दूर करेंगे। वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे। आजवर राज्यसत्तेने कधीही धर्मसत्तेच्या कार्यपद्धतीवर बंधने घातली नाही, पण कोरोना संसर्गाचे निमित्त करून राज्यातील आघाडी सरकार वारकर यांच्या दिंडीला प्रतिबंध करीत आहेत। भारतीय संस्कृतीतील देवादेविकांच्या पूजा आणि आराधनेला मोगल आणि इंग्रजांनी देखील प्रतिबंध घातलेला नाही। याचा अर्थ मोगल आणि इंग्रजांना जे जमले नाही ते आघाडी सरकार करून दाखवत आहे, असा आरोप विश्व हिंदू परिषदेतर्फे करण्यात आला। आषाढी एकादशीला पंढरपुरात राज्यभरातील हजारो वारकरी जातात।
अनेक गावांमधून वारकऱ्यांच्या दिंड्या निघतात, पण यंदा कोरोना संसर्गामुळे पालखी सोहळा आणि दिंड्यांना प्रतिबंध करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषदेने आक्रमक भूमिका घेतली आहे. धुळे शहरातील हॉटेलच्या सभागृहात प्रसार माध्यमांसमोर विश्व हिंदू परिषदेने आपली भूमिका मांडली. विश्व हिंदू परिषदेतर्फे वारकरी मच्छिंद्र महाराज वाडी भोकरकर यांनी स्पष्ट केले की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात लसीकरण झाले, कोरोनाचा संसर्ग नियंत्रणात आला. वारकरी सर्व नियमांचे पालन करतात तरी देखील दिंडी काढण्यास वारकऱ्यांना प्रतिबंध केला जात आहे. एकीकडे निरनिराळ्या प्रकारचे व्यवसाय खुले झाले आहेत, हजारो लोक मुक्तपणे वावरत आहेत, पण विठ्ठलाची दिंडी का नको असा आमचा प्रश्न आहे. मानाच्या प्रत्येक पालखीसोबत 40 ते 50 वारकऱ्यांना पायीवारीची परवानगी द्यावी. पालख्यांसोबत असलेल्या दिंडीसाठी 2 वारकऱ्यांना परवानगी द्यावी. कोरोना संसर्गाची एखाद्या ठिकाणी भीती असेल तर वारकरी त्या गावात न जाता माळरानावर मुक्काम करतील. सप्तमी ते एकादशी अशी 20 दिवसांची वारी 10 दिवसात पूर्ण होऊ शकेल. परिस्थिती हाताळण्यासाठी गरज वाटल्यास राज्य सरकारने केंद्राकडे सुरक्षा मनुष्यबळ मागवावे. सर्व प्रकारची नैतिक जबाबदारी स्वीकारून सरकारी पूजेसाठी मुख्यमंत्र्यांनी पंढरपुरात येऊ नये असेही यावेळी सांगण्यात आले. या प्रसंगी नारायणबुवा समाधी मंदिराचे मठाधिपती भाऊ महाराज रुद्र, विश्व हिंदू परिषदेचे विशाल पिंपळे, योगीराज मराठे, निलेश रुणवाल, अनिल मोरे उपस्थित होते. मग असं का झालं? आमचं सरकार असताना, आपलं सरकार असताना सरकारने असा प्रतिबंध का घालावा? भगवी पताका, भगव उपर्ण ज्यांच्या खांद्यावरती नसेल अशाच व्यक्तींना आम्ही पंढरपुरात प्रवेश देऊ. हा जो तुघलकी जो फरमान आदेश आहे ना, हा संपूर्ण वारकऱ्यांच्या विरोधात आणि संपूर्ण हिंदू समाजाच्या एका अर्थानं हा हृदयाला धक्का पोहोचणारा सगळा विधान आणि अट आहे. आम्हाला खात्री आहे की वारकऱ्यांच्या ह्या सगळ्या मागण्या, वारकरी समाज जो अखंडितपणे वारी करतोय, त्यांची किमान या वर्षी तरी वारी ही चुकायला नाही पाहिजे. सर्व सुरू असताना मंदिर मात्र बंद आहे, बाकी सर्व सुरू आहे. बाकी गोष्टींचा उल्लेख करायचा गरज नाही. हे सगळ्या लोकांना आणि सगळ्या समाजाला सरकारने उघड करून दिलेलं आहे, किंबहुना त्या पद्धतीनं त्यांनी सगळ्या सूचना देखील प्रकाशित केलेल्या आहेत सरकारच्या वतीनं. मग वारीला प्रतिबंध एका अर्थानं वारकऱ्यांच्या अस्मितेला धक्का आहे. तापमान. धुळे शहरासह जिल्ह्याचे गुरुवारी कमाल तापमान 31.0 सेल्सिअस इतके होते, तर किमान तापमान 20.0 इतके होते. आर्द्रतेचे प्रमाण सकाळी 84 तर दुपारी 68% होते. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, नीतीराज इंजिनियर्स, इंडोवूड फर्निचर, MIDC अवधान धुळे, कल्याण इलेक्ट्रॉनिक्स 57 महापालिका कॉम्प्लेक्स झाशी राणी पुतळ्याजवळ धुळे, भाऊ ब्रँड हब, लेडीज चिल्ड्रन अँड जेंट्स गारमेंट शिवकुटिया, सीमा हँडलूम हाऊस. सीमा हँडलूम म्हणजे घर आणि ऑफिस सजावटीचे सर्वोत्तम स्थान. सुमारे 1.5 वर्षानंतर 15 जुलै जिल्ह्यातील 292 शाळांमध्ये घंटानाद आणि मुलांचा किलबिलाट, एकाकी असलेले मैदान आणि वर्गखोल्या फुलल्या. उत्पादन आणि वाहतूक खर्च इतकी ही रक्कम काकडीला मिळेना, संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी काकडीचे वेल काढून बांधा बाहेर फेकले. केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांवर अन्याय, काळ्या फिती लावून कर्मचारी संघटनेतर्फे केंद्र सरकारचा निषेध, जिल्हा प्रशासनाकडे दिले निवेदन. विस्कळीत पाणी पुरवठा आणि सर्वत्र अस्वच्छता यामुळे नागरी वसाहतींचे आरोग्य धोक्यात, समाजवादी पक्षाने महापालिका आयुक्तांचे वेधले लक्ष. आणि वारकऱ्यांच्या दिंडीला प्रतिबंध घालून राज्यातील आघाडी सरकार इंग्रज आणि मोगलांना जमले नाही ते करत आहे विश्व हिंदू परिषदेचा आरोप. याबरोबरच धुळे TV बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.
आपण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर।